चला तर मग इथे सँडविच चटणी बनवून तयार आहे, सँडविचेसही तयार आहे। अहो ऐकलत का, मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल, टिंग टिंग। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण सँडविच बनवण्यासाठी जी चटणी लागते ती बनवतोय। तर ही चटणी बऱ्याचदा असं होतं की सैल होते, पातळ होते किंवा त्याला पाणी खूप सुटतं। तर आज आपण मस्त अशी दाटसर ही चटणी कशी बनवता येईल याच्या काही टिप्स बघणार आहोत आणि त्याचबरोबर याचा रंगही नाही बदलणार या रिलेटेड पण एक टिप बघणार आहोत। तर सगळ्यात आधी बेसला इथे डाळं घालायचं आहे 1 चमचा, त्यानंतर पुदिना, साधारण 1 पाव कप पुदिना हवा, अर्धा कप कोथिंबीर, सैंधव मीठ पाव चमचा चाट मसाला, जिरा पूड। आधी हे आपण सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात। चला तर मग हे मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता हे आपलं रफली फिरवून झालंय, तुम्ही इथे बघू शकाल। आता काय करायचं, आता यामध्ये आपण लिंबाचा रस घालतोय। लिंबाच्या रसामुळे या चटणीचा रंग नाही बदलत। आणि तेल घालूयात 1 चमचाभर आणि पाणी। तेलामुळे काय होतं, ही चटणी इकडे तिकडे पांगत नाही आणि त्याला पाणी नाही सुटत। आता परत हे ब्लेंड करून घेऊयात। परफेक्ट। आता हिरवी मिरची घालायची विसरले मी, तर आता मी यामध्ये हिरवी मिरची घालते। तुम्हाला कितपत तिखट हवं त्या अंदाजाने। डाळवामुळे काय होतं, याचा रंग डायल्यूट होतो, त्यामुळे थोडीशी आणखी कोथिंबीर घालते, थोडंसं पाणी आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं। ऑलमोस्ट चटणी आपली तयार होत आलेली आहे। आता टेस्ट करते मी एकदा। परफेक्ट। तुम्हाला जर काही कमी जास्त वाटलं तर तुम्ही ही चटणी मिक्सरमध्ये फिरवत असतानाच ॲडजस्ट करा। आता पुन्हा एकदा फायनली मी 1 चमचा तेल घालते यामध्ये आणि हे मिक्सरला फिरवूयात एकदा। आणि इथे आपली या ठिकाणी ही सँडविच चटणी बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकाल, मस्त अशी दाटसर कन्सिस्टन्सी आहे, पातळ आहे पण त्याला कुठे असं पाणी सुटलेलं नाही आणि रंगही सुरेख आलाय आणि हा रंग बराच काळ टिकतो। चला तर मग इथे आपली ही सँडविचची चटणी बनवून तयार आहे, मस्तपैकी छान अशी स्प्रेडेबल झाली आणि कुठेच असे पाणी सुटलेलं नाही, तुम्ही बघू शकाल। आणि रंगही जबरदस्त आलेला आहे। आता आपण काय करायचं, अर्थातच सँडविच बनवायचं। तर सगळ्यात आधी आपण बटर लावून घेऊयात, मेल्ट झालेलं बटर। त्यामुळे काय होतं, अगदी जे की थोडंफार मॉइश्चर राहिलेलं असतं चटणीमध्ये ते ब्रेडमध्ये जात नाही। म्हणून स्ट्रीटवर जर तुम्ही कधी बघत असाल सँडविच कसं बनवतात, ते कायम असं एक बटरचा लेअर लावतात, म्हणजे तो बटर सॉगी होत नाही। आता चटणी लावायची दोन्ही साईडने। आता काही भाज्या घालूयात। तर इथे उकडलेले बटाटे आहेत माझ्याकडे, सोलून त्याचे असे पातळ काप करून घ्यायचे। त्यानंतर यावर थोडा चाट मसाला भुरभुरायचा बटाट्यावर, जिरा पूड आणि काळी मिरी। पुढचा लेयर टोमॅटोचं घालूयात।
ढोबळी मिरची बारीक तुकडे करून, हव्या त्या आणि हव्या तशा भाज्या तुम्ही घालू शकता, आणि स्लाइस केलेला कांदा बारीक चिरून घातला तरी चालेल. पुन्हा या सगळ्या भाज्यांवर चाट मसाला घालूयात, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि काळी मिरी. आता हे सँडविच आपण क्लोज करूयात. तुम्हाला हवं तर यावर थोडंसं चीज घालून तुम्ही ग्रिलही करू शकता किंवा असंच खाऊ शकता. कडा काढल्या तरी चालेल, पण मी शक्यतो कडा नाही काढत सँडविच बनवताना. मस्त. आणि या ठिकाणी घरच्या घरी बनवलेली सँडविच चटणी आणि सँडविचही आपलं बनवून तयार आहे. चला तर मग इथे सँडविच चटणी बनवून तयार आहे, सँडविचेसही तयार आहे, फोटोही काढून झालेत. नक्की बनवून बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करा. लाईकही करू शकता, कमेंटही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.